सर्वेक्षण करणारा माणूस हा कुठल्याही विचारांकडे झुकलेला नसावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तो जेव्हा जाऊन प्रश्न विचारतो त्याला हे ओळखता आलं पाहिजे की समोरचा सुद्धा बायस आहे किंवा झुकलेला आहे. त्याचं कारण ते एखाद्या आंदोलनाने, एखाद्या चळवळीने समाज मन ढवळून निघत असतं. तर विरोधी पक्षांमध्ये राहुल गांधी सोडला तर कोणीच मोदींवर थेट आरोप प्रत्यारोप करत नाही. तसंच राज्यामध्ये काही नेत्यांवर तुम्ही बोललात की लगेच प्रतिक्रिया येते. तर त्यामुळं मला असं वाटतं की राजकीय पक्ष आता सजग झालेले आहेत आणि ते त्यांची रणनीती ही आपल्या थर्मोमीटरप्रमाणे जसं वर खाले होतं तसं त्या प्रत्येक मुद्द्यानुसार खालेवर होते. भारतामध्ये सर्वे आणि जनमत चाचण्या ह्या फार उशिरा आल्या. त्या आल्या आपल्याकडे 1984 निवडणुकीत. त्या आल्या त्याची रंजक कहाणी आहे. ते म्हणजे नवीन नवीन दूरदर्शन आलेलं होतं. त्यावेळेला मतदान झाल्यावर मतमोजणी करण्यासाठी भरपूर कालावधी लागायचा. तर मग त्याआधी दूरदर्शनवर काही लोक येऊन आम्ही लोकांशी बोललो आहेत, आम्ही त्यांची मतं जाणून घेतली आहेत, या माध्यमातून ते बोलायला लागले. तर पहिल्यांदा 1984 आपल्या इथं बोलायला लागले. नमस्कार मंडळी, महा एम टी बी गप्पा या आपल्या लाडक्या मराठी पॉडकास्ट शोमध्ये मी उमंग काळे तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. 2024 वर्ष सुरू झालेलं आहे, 3 महिने झालेले आहेत. सगळीकडे राजकीय वारे, निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. तर याच वाऱ्यावर आपण तरंगूया आणि मतदान, राजकीय परिस्थिती आणि वोटर सर्व्हेस यावर आज गप्पा मारूया. आपल्यासोबत आहेत अभिजित ब्रह्मनाथकर सर. नमस्कार अभिजित सर. नमस्कार. अभिजित ब्रह्मनाथकर सर हे गेली अनेक वर्ष राजकीय रणनीतिकार म्हणून कार्यरत आहेत, तसंच दिल्लीत काही वर्ष त्यांनी पत्रकारितासुद्धा केलेली आहे. स्वागत आहे तुमचं. मला असं वाटतं कुठल्याही गोष्टीची सुरुवात करायला भारतीय माणसाला लागते ती वातावरण निर्मिती. तर ही राजकीय वातावरण निर्मिती आणि निवडणुकीची वातावरण निर्मिती करण्यात वोटर सर्व्हेसचा कसा सहभाग असतो? उमंग, आपल्या इथं जेव्हा गावाकडं एखाद्या मंदिरामध्ये कीर्तनाचा कार्यक्रम असेल किंवा भंडाऱ्याचा कार्यक्रम असेल, त्यावेळेला हलगी वाजायला लागली की गाव जमा व्हायला लागतं आणि मग कार्यक्रम चालू होतो. तसंच अगदी निवडणुकीच्या बाबतीत आहे की निवडणुकीच्या आधी काही महिने जेव्हा वेगवेगळे सर्वे यायला लागतात तेव्हा लक्षात येतं की अरे निवडणुका जवळ आलेल्या आहेत. त्यामुळे वेगवेगळ्या टेलिव्हिजनच्या माध्यमातून असतील, वर्तमानपत्राच्या माध्यमातून असतील, वेगवेगळे सर्वेज यायला लागतात. त्यात मध्ये मूड ऑफ द नेशन असतो, एखाद्या राज्याचा सर्वे असतो, संबंध देशाचा सर्वे असतो, ज्या माध्यमातून हे आकडे लोकांपर्यंत पोहोचत आहेत की लोकांचं मत काय, लोक कसा विचार करतात, हे सर्वेच्या माध्यमातून येतं आणि मग आपल्याला जाणवतं की निवडणुका आपल्या जवळ येऊन ठेपलेल्या आहेत. हे सर्वेज म्हणजे नक्की काय असतं? म्हणजे सामान्य माणसाला घरात बसून टीव्हीवरती बातम्यांमध्ये दिसतं की यांना एवढ्या जागा मिळणार, त्यांना तेवढ्या जागा मिळणार, पण असाही विचार येतो की अरे मला तर कोणी विचारलं नाही, तरी मग हे आकडे आले कुठून? तर हे सर्वे नक्की काय असतात? सर्वे हा एक लोकांचं जनमत समजून घेण्याचा एक माध्यम आहे, ज्याला आपण मराठीमध्ये जनमत चाचणी असं म्हणतो. आपल्या इथे जनसंख्या प्रचंड आहे. जसं महाराष्ट्राचा विचार केला तर 16 कोटी जनता आहे, त्यातले तब्बल 12 कोटीच्या आसपास मतदार आहेत आणि मतदान जे होतं ते 60-70% आसपास होतं. परंतु जनमत चाचणी जेव्हा केली जाते त्यावेळेला या सगळ्या लोकांमधल्या काही ठराविक वर्गातल्या लोकांशी बोलून त्याचा लसावी काढला जातो. म्हणजे एखादी जनमत चाचणी करणारी, सर्वेक्षण करणारी संस्था आहे ती असं विचार करते की महाराष्ट्रात 48 लोकसभा आहेत, त्यातल्या 5 लोकसभा या राखीव आहेत, 4 लोकसभा या आदिवासींसाठी राखीव आहेत आणि 5 लोकसभा या SC राखीव आहेत. ह्या आपण बाजूला केल्या तर 39 जे मतदारसंघ आहेत ते खुल्या प्रवर्गासाठी आहेत. मग या सगळ्या प्रवर्गातल्या लोकांमध्ये 18-40 वयोगट हा एक गट केला जातो, 40-60 दुसरा आणि 40 पुढचा एक वयोगट, असं पुरुष आणि समान महिलांचं अशा लोकांशी बोलून एक जनमत चाचणी केली जाते
आजकाल वेगवेगळी माध्यम आहेत, एक लोकांशी जाऊन बोलणं, जे त्यांच्याशी प्रत्यक्ष प्रश्नोत्तराच्या माध्यमातून बोलणं हे एक सर्वेक्षणाचा प्रकार आहे. दुसरा टेलिफोनिक सर्वे, की लोकांना फोन करून त्यांची मतं समजून घेणं, त्यांची मतमतांतरं समजून घेणं. आणि तिसरं ऑनलाईन सर्वे, जसं तरुण भारतसुद्धा ऑनलाईन सर्वे टाकत असतं, एखादा प्रश्न विचारतं आणि त्याच्यामध्ये होय नाही आणि यापैकी काहीही नाही असं त्याच्यात प्रश्न विचारलेले असतात, लोक त्याच्यावर त्यांची मतं देतात. असं सगळी प्रश्नांची उत्तरं एकत्र झाल्यानंतर त्याचा लसावी काढून जनमत चाचणीचा कल हा जाहीर केला जातो आणि तो कल लोकांपर्यंत पोहोचवला जातो. मुंबई तरुण भारत सर्वे करता सर, त्यानंतर हा प्रश्न येतो की तुम्ही कोणाला मत देणार, हा एकच प्रश्न विचारला जातो की तुम्ही ते मत का देणार, याच्यावर पण फोकस असतो. जेव्हा आम्ही रँडम सॅम्पलिंग सर्वे करतो आणि लोकांपर्यंत जातो तर किमान 7 ते 8 प्रश्न असतात, जास्तीत जास्त 12 प्रश्न असतात. मग त्यात आम्ही सुरुवात अशी करतो की आपलं नाव काय आहे, आपण नोकरी करता व्यवसाय करता, हा दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न असतो की तुम्ही मागच्या वेळेला जी विधानसभा निवडणूक झाली, जी कुठली आहे, विधानसभा किंवा महानगरपालिका किंवा लोकसभा, त्या निवडणुकीत मतदान केलं का. आणि मग चौथा प्रश्न येतो की तुम्ही आत्ता तुमच्या इथं असलेल्या खासदारकीच्या निवडणुकीला किंवा लोकसभेच्या निवडणुकीला कुणाला मतदान करणार. मग आधी आम्ही पक्षाचं विचारतो, आधी पक्षाचं नाव येतं की तुम्ही कुठल्या पक्षाला मतदान करणार. मग त्यातला उपप्रश्न येतो की तुमच्या या लोकसभेमध्ये हे 4 लोक उभे आहेत, त्यातल्या कुठल्या उमेदवाराला मतदान करणार. मग त्यानंतर पुढं आम्ही विचारतो तुम्ही कुठल्या मुद्द्यावर मतदान करणार. आणि या नंतर पुढचा प्रश्न येतो की तुम्हाला या व्यतिरिक्त काही बोलायचं आहे का. तर असं 7-8 प्रश्नांचं बोलणं झाल्यानंतर तो माणूस मग बोलायला लागतो. आपल्या इथं अनोळखी माणसाला एकदम कुणी बोलायला उत्सुक नसतं, तर ते जी उत्सुकता आहे ती मात्र त्याची निर्माण करणं आणि त्यातून पुढं जाणं हे आमच्या प्रश्न विचारणाऱ्या माणसाचं काम आहे. हे प्रश्न कोणाला विचारायचं हे ठरलेलं असतं? नाही, त्याच्यात आमची प्रश्नपत्रिका असते. आता आजकाल आम्ही डिजिटली करतो, ॲपवर करतो, तर ते प्रश्न आम्ही देतो आणि आम्ही लोकांना विचारायला चालू करतो. तर लोक सुरुवातीला नाही नाही म्हणतात, मग आमचा जो सर्वेक्षण करणारा माणूस आहे तो पुढं जातो आणि एखादा माणूस बोलायला इच्छुक आहे तर त्याच्याशी बोलत जातो. आम्ही जेव्हा दिवसभरामध्ये 50 लोकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो त्यातले फार तर फार 25 लोक बोलतात. आणि त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो जो मुद्दा येतो तो म्हणजे त्याचे प्रश्न येत जातात आणि त्या प्रश्नावर ते उत्तरं देत जातात. आणि मग जेव्हा खुलतं त्यावेळेला आम्ही फार व्यवस्थिशीर त्या माणसाशी बोलतो आणि त्याच्या मनातलं काढून घेतो. आपल्या लोकशाहीच्या परंपरेत या सर्वेची सुरुवात कधीपासून झाली? भारतामध्ये सर्वे आणि जनमत चाचण्या ह्या फार उशीरा आल्या. त्या आल्या आपल्याकडे 1984 निवडणुकीत. त्या आल्या त्याची रंजक कहाणी आहे. ते म्हणजे नवीन नवीन दूरदर्शन आलेलं होतं, त्यावेळेला मतदान झाल्यावर मतमोजणी करण्यासाठी भरपूर कालावधी लागायचा. तर मग त्याआधी दूरदर्शनवर काही लोक येऊन आम्ही लोकांशी बोललो आहेत, आम्ही त्यांची मतं जाणून घेतली आहेत, या माध्यमातून ते बोलायला लागले. तर पहिल्यांदा 1984 आपल्या इथं बोलायला लागले. योगेंद्र यादव यांच्या कंपनीचं वगैरे काम तेव्हापासूनच सुरू झालं? मला असं वाटतं त्यावेळेला योगेंद्र यादव काम करत नव्हते. योगेंद्र यादवांचं काम 1996 चालू झालं. ते चालू झालं दूरदर्शनच्या माध्यमातून. दूरदर्शनवर त्यावेळेला काही खाजगी संस्थांना बोलण्यासाठी संधी देण्यात आली आणि ती संधी दिल्यानंतर त्या संधीतून जनमत चाचण्या सर्वेक्षण येत गेलं. त्यांच्या संस्थेचं नाव आहे CSDS. CSDS त्यावेळेला ते करायचं सर्वेक्षण आणि ते मग प्रसूत व्हायला लागलं. नंतर खाजगी वाहिन्या आल्या 2000 आणि मग तर जनमत चाचण्यांचं पेव फुटलं आहे असं म्हणायला हरकत नाही. आता ह्याच्यामध्ये एक भाग झाला स्टॅटिस्टिक्स किंवा स्टॅटिस्टिशियन्सचा, दुसरा भाग झाला पॉलिटिकल स्ट्रॅटेजिस्ट यांचा. तर दोघं एकत्र येऊन सर्वे करतात की पॉलिटिकल स्ट्रॅटेजिस्ट सांगतात स्टॅटिस्टिशियन्सचा सर्वे करायला?
वेगळ्या पद्धतीचं ते काम आहे. आम्ही जेव्हा एखाद्या न्यूज चॅनलसाठी किंवा मीडिया हाऊससाठी काम करतो ते पूर्ण मीडिया हाऊस बघतं. जेव्हा आम्ही एखादा नेता पक्ष याच्यासोबत काम करतो ते पूर्ण स्वतंत्र काम असतं, त्या पक्षाभोवती त्या नेत्याभोवती ते केंद्रीभूत असतं. तर त्या नेत्याची जी गरज असते त्या भोवती येतं. आम्ही जेव्हा रणनीतीकार म्हणून त्यात काम करतो तर ते काम जे असतं तर त्या पक्षाची गरज काय, त्यांना त्यांची जी उमेदवार आहेत तर ते पुन्हा त्यांना तिकीटं द्यायची आहेत नाही द्यायची आहेत तिथून सुरुवात होते. करेक्ट. मग कोणाला तिकीट दिलं पाहिजे यावरही ते विचारतात. ते झाल्यानंतर जमिनीवरची परिस्थिती पक्षाला अनुकूल आहे का प्रतिकूल आहे हे बघितलं जातं. सरकार विरोधी लाट आहे की नाही हे बघितलं जातं. असं अनेक गोष्टीभोवती हे अवलंबून असतं. आता गेल्या 3 महिन्यात 5-6 सर्वे झाले, पण प्रत्येक सर्वेची सॅम्पल साईज आपण जर काढली तर ती 1 ते 1.5 लाखाच्या घरात आहे, आणि देशाची लोकसंख्या पाहिली तर ती 150 कोटी आहे. मग 150 कोटी लोकांचं जनमत आपण 1.5 लाखावरनं कसं ठरवतो? आपल्याकडे एक म्हण आहे, शीतावरून भाताची परीक्षा. भात शिजलाय की नाही आपण त्या भातात बोट पूर्ण घालून किंवा हात घालून नाही तपासत. त्यावेळेला आपण काय करतो, एक शीत घेतो आणि ते दाबून पाहतो. तसं ह्या जनमत चाचण्यांचं होतं की जनमत चाचण्यांमध्ये जनतेचा कल काय आहे, ते कसा विचार करतायत, त्यांच्या मनात काय आहे हे काही लोकांशी बोलून केलं जातं. मग त्यात मी मगा जसं सांगितलं वेगवेगळ्या वयोगटाशी स्त्री पुरुष या दोन्ही वर्गाशी बोलून त्याचा लघुत्तम सामायिक विभाजक काढला जातो लसावी आणि तो पुढं जातो. तर ते केल्यानंतरच मला असं वाटतं की त्याचं सार निष्कर्ष म्हणजे हे जनमत चाचण्यांचं सर्वेक्षण आहे. आता या सर्वेमध्ये काही सर्वेज निकालाच्या जवळपास असतात पण काही सर्वेचा दूरदूरपर्यंत संबंध नसतो, असं का होतं? त्यात दोन गोष्टी असतात की आपण जेव्हा लोकांशी बोलतो जनमत चाचण्या करतो आणि त्यातून जो निष्कर्ष काढतो तो निष्कर्ष काढताना जर गृहीतक चुकलं तर पूर्ण तुमचा निष्कर्ष चुकतो. बऱ्याच वेळेला काय होतं, आम्ही वेगवेगळ्या लोकांशी बोलतो चर्चा करतो आणि लोकांची संभ्रमित उत्तरं येतात, त्यावेळेला जास्त संभ्रम निर्माण होतो. परंतु लोक थेट मत व्यक्त करायला लागले की मग निष्कर्ष बरोबर यायला लागतं. जनमत चाचण्या तेव्हाच चुकतात ज्यावेळेस गृहीतक चुकतं. आणि मला असं वाटतं भारत हा विविधतेमध्ये वेगवेगळ्या भाषा धर्म जातीमध्ये विभागलेला देश आहे, त्यावेळेला बऱ्याच अंशी तुमचं निष्कर्षाकडे जाणारा मार्ग चुकला की जनमत चाचण्या चुकतात. परंतु बहुतांशी बऱ्याच वेळेला बरेच जण बरोबरही येतात, त्यावेळेला त्यांचा निष्कर्ष काढताना येणारं जे सार आहे ते बरोबर असतं. तर या चाचण्यांमध्ये आपण जसं म्हटलं वेगवेगळ्या मीडिया हाऊसेसचा पण संबंध असतो, तर त्या मीडिया हाऊसेसचा स्टॅटिस्टिक्स कंपनींचा आणि त्या मीडिया हाऊसेसच्या मागे असलेल्या बॅकिंगचा त्या सर्वेच्या रिझल्ट्सवर काही परिणाम पडतो? मला असं वाटत नाही. बऱ्यापैकी मीडिया हाऊसेस ते स्वातंत्र्य देतात, परंतु बऱ्याच वेळेला असं होतं की एखादं जनमत सर्वेक्षण हे फारच विरोधात जाऊ लागलं तर मीडिया हाऊस म्हणतं खरंच तसं आहे का, तुम्ही पुन्हा तपासून बघा, मग आम्हाला ती पुन्हा कवायत करावी लागते. कारण मीडिया हाऊसमध्ये बसणाऱ्या लोकांनाही वेगवेगळे फिलर्स येतात, त्यांचे पत्रकार बोलत असतात, त्यांचाही लोकांशी संबंध आलेला असतो, परंतु त्यांचा फार मोठा हस्तक्षेप किंवा त्या जनमत चाचण्यांचं सार निष्कर्ष बदला असं मत असत नाही. मग या चाचण्यांचे नियम आणि निकष कधी पाळले जातात आणि कधी तोडले जातात? बऱ्याच अंशी पाळले जातात, पण ते जनमत सर्वेक्षण करणारी कंपनी कुठली आहे, त्याचा पृष्ठभूमी काय आहे, त्याचबरोबर मीडिया हाऊसची पृष्ठभूमी काय आहे हे फार महत्त्वाचं आहे. पण आपल्या इथं असं होतं की ओपिनियन पोल हेच लोक ग्राह्य धरतात. ते दोन मतं आहेत, एक तर ओपिनियन पोल हे सातत्याने येत राहतात. आता निवडणूक आत्ता घोषित झालेली 16 मार्चला, पण ओपिनियन पोल जानेवारीपासून चालू आहेत आणि मग त्याच्यात वेगवेगळे निष्कर्ष येतात, कधी महाविकास आघाडी पुढं दाखवतात, कधी महायुती दाखवतात, तर ते येत राहतं. परंतु
जेव्हा ओपिनियन पोल प्री पोल सर्वे होऊन जातात आणि एक्झिट पोल येतो म्हणजे मतदानानंतरचा, त्यावेळेला तो कदाचित वेगळा असू शकेल. लोकांनी कसं मतदान केलं हे त्यातून दिसतं. जेव्हा आपण ओपिनियन पोल करतो त्यावेळेला मात्र आपल्याकडे उमेदवार ठरलेले नाहीत. आता महाराष्ट्रात 48 जागा आहेत, 48 पैकी फार तर फार भाजपने 20 जागा जाहीर केल्या, उद्धव ठाकरेंनी 4-5 जागा जाहीर केल्यात, वंचित आघाडींनी 2 जागा जाहीर केल्यात. ते जाहीर नसताना झालेले ओपिनियन पोल हे लोकांनी त्यांनी त्यांची मतमतांतरावर दिलेले आहेत, आणि जेव्हा उमेदवार जाहीर झाल्यानंतरचे होतील ते पूर्णपणे वेगळे होतील. आचारसंहितेचा प्रभाव पडतो. मी आत्ता रविवारीच आचारसंहिता लागू झाली, आचारसंहितेच्या आधी झालेले सर्वे आणि नंतर होणारे सर्वे यात काही तफावत किंवा फरक जाणवतो? बऱ्यापैकी असतं. त्याचं कारण असतं, निवडणुकीच्या आधी किंवा निवडणूक घोषित व्हायच्या आधी जेव्हा होतात तेव्हा लोकांचा दृष्टिकोन हा आघळपगळ असतो. हा ठीक आहे, मग मत व्यक्त करू. आचारसंहिता घोषित झाली की लोक निवडणुकीसाठी तयार व्हायला लागतात, त्यांची मतं तयार होतात, ते व्यवस्थित बोलायला लागतात आणि तिथून ते मतं बनवायला लागतात. त्यामुळं आचारसंहिता लागल्यानंतरची जी ओपिनियन पोल येतील ती बऱ्यापैकी ही मतं कुठं द्यायचं यावर ते ठाम झाल्यानंतरची असतात. आता एक भाबडा प्रश्न आहे माझा की या जनमत चाचणीत उत्तर देणारी माणसं काही अंशी असतील पण ती मतदानच करत नसतील तर? उमंग, तू फार चांगला प्रश्न विचारला. आपल्या देशामध्ये असं आहे की बऱ्यापैकी मतदान होतं, 60-70% दरम्यान मतदान होतं. आम्ही जेव्हा निवडणूक यादी बघतो त्याच्यात मृत्यू पावलेली लोकं, त्याच्यानंतर स्थलांतर केलेली लोकं नोकरीच्या निमित्ताने, मागच्या निवडणुकीच्या वेळेला ती ठाण्यात किंवा कल्याणला राहायची पण आता ती नाशिकला राहायला गेली, अशी बरीच असतात. परंतु ह्यात जो वर्ग आहे तो फार तर फार 10-15% असतो. 85% वर्ग हा मतदानाला जातो. त्यामुळं हा जो तुझा प्रश्न आहे हा संयुक्तिक आहे, परंतु आपल्या इथला मतदार सजग आहे. त्यामुळं आम्ही जेव्हा बोलतो तेव्हा लोकांशी बोलत असताना त्यांची मतही ग्राह्य धरतो, कारण तो त्या मतदारांचा प्रतिनिधी म्हणून बोलत असतो. आम्ही जेव्हा राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याशी नेत्यांशी बोलतो आम्ही हे ग्राह्य धरतो की तो त्या राजकीय पक्षाची बाजू घेणार आहे. सर्वसामान्य मतदार तसा नसतो, त्यामुळं आम्ही त्यांनी जे दिलेलं मत आहे ते ग्राह्य धरतो. आता आपण बोललो प्री पोल सर्वेज म्हणजे ओपिनियन पोल्स आणि एक्झिट पोल, याच्यामध्ये डेटामध्ये किंवा उत्तरांमध्ये बऱ्यापैकी फरक जाणवतो आणि ते कधी कधी बरोबरही असतात, ते फसू पण शकतात, तसंच एक्झिट पोलसुद्धा फसू शकतो. अगदी. त्याचं कारण आहे की लोक कसा विचार करतात आणि लोक कसं मतदान करतात आणि लोक काय बोलतील यावर तुमचं बंधन नाही ना. म्हणजे एका ठिकाणी तर माझा अनुभव असा आहे, आम्ही एका गावात गेलो, लोक बोलताना फार एका पक्षाची बाजू धरून बोलत होते, परंतु जेव्हा एक्झिट पोल झाला तीच लोक विरोधात बोलत होते. त्यामुळं मधल्या काळामध्ये राजकीय पक्षांनी काय काम केलं, मतदारांवर कसा प्रभाव टाकला, आपल्या बाजूला कसं वळवून घेतलं, राज्याचं वातावरण फिरलं का, केंद्रातला काही प्रभाव झाला का, या भोवती त्या सगळ्या गोष्टी व्हायला लागतात. हे सर्वे करत असताना या सर्वेज करणाऱ्या लोकांमधला बायस त्याच्यावर इम्पॅक्ट करू शकतो का? हो, निश्चित करू शकतो. आम्हाला जर बोलत असताना एखादा पक्षाचा कार्यकर्ता भेटला, एखाद्या विचारांशी प्रेरित झालेला सर्वे करणाराच माणूस जर बायस्ड असेल तर, जसं हे मी आत्ता सांगत होतो मतदारांच्या बाबतीत आहे तसं ते सर्वे करणाऱ्या माणसाच्या बाबतीतही असतं. परंतु आम्ही काय करतो, जेव्हा सर्वेक्षण करताना आम्ही जेव्हा टीम निवडतो ती तरुण मुलांची निवडतो. एकतर ह्याच्यामध्ये बुद्धीचं काम आहे, एकदम रोजंदार मजदूर तर काही येऊन हे काम नाही करू शकत, ज्याला चांगलं लिहिता वाचता येतं अशी आम्ही लोक निवडतो. त्या निवडलेल्या लोकांना एक दिवस प्रशिक्षण देतो, त्यांना प्रश्नोत्तरांचं एक रिहर्सल केल्या जाते आणि ते केल्यानंतर त्यांना त्या मतदारसंघातले राजकीय गणित, उमेदवार, पक्षांचं बलाबल हे त्याला सांगितल्यावरच आम्ही त्यांना पाठवतो आणि तेव्हा तो जातो. पण जर तो सर्वेक्षण करणारा व्यक्ती
हा कुठल्या विचारांकडे झुकलेला असेल तर ते मात्र निश्चितच सर्वे चुकीच्या पद्धतीनं येऊ शकतो आणि हे यादी घडलेलं आहे. पण आम्हाला ते उत्तरं जेव्हा येतात त्यावेळेला आमची जी डेटा सायंटिस्टची टीम असते, डेटा ॲनलिस्टची, ते ॲनलिस्ट वेगवेगळ्या पद्धतीनं त्या प्रश्नाच्या उत्तरांकडे बघतात, त्याचं वर्गीकरण करतात आणि मग निष्कर्ष काढतात. भारतात आणि महाराष्ट्रातसुद्धा किंबहुना असाही एक वर्ग आहे जो त्या बॅलेटवर गेल्यावर ठरवतो की कुठलं बटन दाबायचं आहे. हां, तसा वर्ग 20% आसपास प्रत्येक गावात शहरात मतदारसंघात असतो, कारण तो त्याच्या जीवनात दैनंदिन कामकाजात एवढा गुरफटलेला असतो की त्याला वेळ भेटत नाही. आणि त्याचं असतं, मी बोललो तर काय, लोकं काय म्हणतील, मग मला त्रास तर होणार नाही ना, मग त्यामुळं ते बोलत नाहीत. ते त्यांचं मत मतदानाला जाताना ठरवतात आणि EVM बटन दाबून व्यक्त करतात. याच्यामध्ये अजून एक सर्वे असा होत असावा की पक्षांतर्गत किंवा पक्षातर्फे केला जाणारा सर्वे की बाबा मी अमुक अमुक माणसाला तिकीट देतोय तर त्याची निवडून येण्याची ताकद आहे का. तसा पक्षाचा सर्वे सातत्याने होतो. 2000 नंतर सगळे पक्ष ते सातत्याने करतात. त्या सर्वेंना गंभीरतेनं घेतल्या जातं आणि त्याच्यावर निष्कर्ष काढून राजकीय पक्ष नेते निर्णय घेत असतात. कारण पॉलिटिकल स्पिरिट एक असते, राजकीय महत्त्वाकांक्षा एक असते आणि इलेक्टोरल सायन्स हा दुसरा भाग असतो. बरोबर, त्याचे दोन वेगळे भाग येतात. आपल्या इथं सर्वेक्षण हा एका प्रक्रियेचा भाग आहे आणि तो फार छोटा आहे. असे सर्वे सातत्याने करावे लागतात, कारण समर्थ रामदासांनी म्हटले की मानवी मन सातत्याने बदलत असतं. तर मी काल ज्याची बाजू घेत होतो त्याची उद्या बाजू घेईलच असं काही नाही. मानवी मन चंचल आहे, त्यामुळं राजकीय पक्षाने ते सातत्याने सर्वेक्षण करून जनमताचा कौल घेत असतात. परंतु आमच्या रणनीतीकारांचं काम इथून चालू होतं, ते सर्वेक्षणातून आल्यानंतर त्याची रणनीती काय केली पाहिजे, त्याच्यासाठी राजकीय पक्षाची ताकद काय, त्याचे कार्यकर्ते काय, तिथं बूथ मॅनेजमेंट काय, त्या बूथवर त्यांच्या सगळ्या असलेल्या पक्षाच्या ताकदीला कसं वाढवता येईल, विरोधी पक्षाची ताकद कशी कमी करता येईल, आणि हे सगळं करून त्याची रणनीती आखली जाते. ती रणनीती तीन प्रकारची असते. एक निवडणूक रणनीती, जी जमिनीवर मोबिलायझेशन करायची कार्यकर्ते आणि मतदारांमध्ये. दुसरी कॅम्पेनमध्ये, प्रचारामध्ये ती कशी येईल. आणि आता तर सर्वात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे सोशल मीडिया. सगळेजण मोबाईलवर आहेत, दिवसभरातला 5 ते 6 तास मोबाईलवर जातो. मग फेसबुकवर काय येतं, इन्स्टावर काय येतं, ट्विटरवर काय येतं, एखादी रील्स येते का, व्हॉट्सअपवर काय येतं. तर ती रणनीती ठरवण्यासाठी रणनीतीकाराचं काम महत्त्वाचं आहे. आणि राजकीय पक्ष आम्हाला विचारतात, अरे या मुद्द्यावर आपण काय बोललं तर काय प्रभाव येईल. अरे ते आमच्यावर शेकणार तर नाही ना. मी आत्ताच ओमर अब्दुल्ला म्हटले की पंतप्रधान नरेंद्र मोदींवरती पर्सनल अटॅक करणं हे आपल्यावरच उलटून येत आहे, याची सातत्याने आता जाणीव होते. अगदी खरं आहे. तू बघशील तर विरोधी पक्षांमध्ये राहुल गांधी सोडला तर कोणीच मोदींवर थेट आरोप प्रत्यारोप करत नाही. तसंच राज्यामध्ये काही नेत्यांवर तुम्ही बोललात की लगेच प्रतिक्रिया येते. तर त्यामुळं मला असं वाटतं की राजकीय पक्ष आता सजग झालेले आहेत आणि ते त्यांची रणनीती ही आपल्या थर्मोमीटरप्रमाणे जसं वर खाले होतं तसं त्या प्रत्येक मुद्द्यानुसार खालेवर होते. आता या सर्वेंबाबत समज आणि गैरसमज असतात तर त्या तीन लेवलवर असतात. एक तर समाजामध्ये, म्हणजे जो माणूस मतदान करणार आहे त्याच्यामध्ये, एक राजकीय नेत्यांमध्ये किंवा इच्छुक मंडळींमध्ये, आणि एक पॉलिटिकल पार्टीज म्हणजे राजकीय पक्षांमध्ये. तर ते कोणते गैरसमज आणि समज असतात. मला असं वाटतं की तो खूप चांगला प्रश्न विचारला आणि हे सगळ्यांना समजलं पाहिजे. मी त्याचे तीन वर्ग करतो. पहिला वर्ग एक सर्वसामान्य मतदार, ज्याचा त्याच्या दैनंदिन जीवनामध्ये, जीवनाच्या रहाटगाडग्यामध्ये तो फार व्यस्त असतो. त्याचा राजकीयांशी संबंध फार येत नाही. त्याचं काम पडलं तर तो राजकारण्यांकडे येतो किंवा येतच नाही. दुसरा असतो राजकीय कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी यांचा वर्ग. आणि तिसरा प्रशासन आणि राजकीय मशिनरी, जे डिसिजन मेकिंगमध्ये ते राज्याचे आणि केंद्राचे नेते.
तर हे तिन्ही वेगवेगळ्या पद्धतीनं बघतात. नेत्यांचा ॲप्रोच असतो प्रत्येक गोष्टीत, ह्याचं काय होणार आहे, मला नफा तरी होणार आहे का नुकसान होणार आहे. तो नेहमी असा विचार करतो, अरे या गोष्टीचा माझ्यावर काय परिणाम होणार आहे, माझ्या मतदारांवर काय परिणाम होणार आहे, त्यामुळे तो सजग असतो. राजकीय पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी नेहमीच नेत्यांना येऊन सांगतात, साहेब आपलंच वार आहे, हाच उमेदवार निवडून येणार आहे, तो ज्या नेत्याचा समर्थक असतो त्याच निवडून येणार आहे, आणि विरोधी असेल तर तो येणारच नाही असं सांगतो. आणि सर्वसामान्य मतदार हा स्थितप्रज्ञ असतो, त्याला काही पडलेलं नसतं. त्याच्यापर्यंत जर कोणी पोहोचलं बोललं तरच ते त्याचं मत व्यक्त करतात. त्यामुळे आम्ही रणनीतीकार म्हणून जेव्हा लोकांकडं जातो त्यावेळेला फार गंभीरतेनं या सगळ्या गोष्टी करतो, आणि ते आम्ही नेत्यांना सांगतो. नेते जेव्हा आमचं ऐकतात तेव्हा त्यांना निकालापर्यंत घेऊन जाता येतं, जे ऐकत नाहीत त्यांना फटका बसतो आणि त्यांना ते भोगावं लागतं. नंतर ते म्हणतात, तुझं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. 84 पासून आपण म्हटलं की सर्वेज चालू झाले भारतात, प्री इलेक्शन सर्वेज, तर त्याच्यामध्ये 84 पासून आत्ता 2024 पर्यंत 40 वर्ष गेलेली आहेत. त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर कसा वाढत गेला आहे आणि काय फायदा झाला आहे टेक्नॉलॉजीमुळे? उमंग, टेक्नॉलॉजीनं मानवी स्वभाव, मानवी मन, मानवी व्यवहार, माणसाचं वागणं सगळंच बदलून टाकलं आहे. मध्ये मी एक गोष्ट वाचत होतो की लहान मुलांचं मोबाईलचं पाहण्याचं व्यसन हे त्यांच्या विचारशक्तीला कसं प्रभावित करतं, तसंच निवडणूक प्रक्रियेत झालेलं आहे. मानवी मन जर मोबाईलवर, टी व्हीवर, व्हॉट्सअपवर, यूट्यूबवर गुंतलेलं आहे तर ते प्रभावित होतं. तसं आमच्या सर्वेक्षणाच्या रणनीतीमध्येही प्रभावी ठरलेलं आहे. आता तू बघितलं असशील, आजकाल सर्वे टेलिफोनिक होतात. तुमच्या सगळ्यांच्या मोबाईलवर, व्हॉट्सअपवर तरी सर्वे येतो, व्हॉट्सअपचा सर्वे नाही तर टेलिफोनिक सर्वे. मला परवा फोन आला होता. अगदी, तुला फोन आला आणि विचारला असेल तुम्ही कुठे राहता, तिथल्या कुठल्या उमेदवाराला मतदान करणार किंवा पक्षाला करणार, होय किंवा नाही, पण तू कुठल्या तरी कामात आहेस किंवा तू लोकलमध्ये आहेस आणि तू बघतोयस, तू काहीतरी दाबून देतो, तू विचार करत नाही. तसंच आता ऑनलाईन सर्वे येतात, ढिगांनी पेव फुटलेले यूट्यूब चॅनल आणि वेबसाईट करतात, तसं काही प्रतितयश मीडिया हाऊस करतात. तिथं मतदान करताना लोक काही विचार नाही करत, मग तिथं दिसतो होय 90%, नाही 10%, असं ते सगळं होतं. त्यामुळं टेक्नॉलॉजीचा प्रभाव हा वाढला आहे. आम्ही आजकाल सर्वे ॲपवर करतो, सगळ्या गोष्टी करतो, पण मला असं वाटतं मी जेव्हा जमिनीवर जातो किंवा माझी टीम जाते तेव्हा आम्ही असं म्हणतो, तुम्ही त्याच्याशी फार जास्त बोला, प्रश्नाव्यतिरिक्त बोला, तेव्हा लोक बोलायला लागतात आणि तिथंच तुम्हाला खरं मत लोकांचं कळतं. या सर्वेतून निवडणूक निकाल प्रभावित केला जातो किंवा होतो? निश्चितच होतो. काय होतं, जेव्हा असे सर्वे एखादा मीडिया हाऊस प्रकाशित करतं, मग वर्तमानपत्र छापतं की या जनमत चाचणीमध्ये हा पक्ष पुढे आहे, या नेत्याला जास्त रेटिंग आहे, तर तुमच्या मनामध्ये, तुमच्या मेंदूमध्ये, ज्याला सबकॉन्शियस माइंड म्हणतात, तिथं हे सॉफ्ट नॅरेशन जाऊन ते थांबतं. तुम्ही त्याच्यावर विचार करता किंवा करत नाही हा भाग नंतरचा, आणि तो तुम्हाला सातत्याने येत गेला की तुमचं मत बनवायला लागतं. मग तुम्हाला वाटतं अरे हा पक्ष निवडूनच येणार आहे, तर मग काय करायचं, आपण मतदान केलं काय नाही केलं काय, त्याचा प्रभाव जास्त पडतो. यावर सोशिओ इकॉनॉमिक बॅकग्राऊंडचा प्रभाव कसा राहतो? मला असं वाटतं की सोशिओ इकॉनॉमिक बॅकग्राऊंडचा प्रभाव फार जास्त असतो. एखाद्या बहुमंजली इमारतीमध्ये तिथं 2000 स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे, तिथं 4 लोक राहतात, परंतु एखाद्या झोपडपट्टीमध्ये, एखाद्या वसाहतीमध्ये जिथं 1 BHK त्या घरामध्ये 7-8 लोक राहतात, तर त्यांचं जास्त संवाद असतो. बहुमंजली इमारतीमध्ये तेवढा संवाद नसतो. त्यामुळं तुम्ही कुठल्या पार्श्वभूमीवर येता, तुमचं सामाजिक पृष्ठभूमी काय, तुमचं आर्थिक स्थैर्य काय, हे सगळं पाहिलं जातं आणि तिथं तुमची मतं तयार होत जातात. आता एखादी सामाजिक राजकीय आंदोलन किंवा सामाजिक आंदोलन झालं असेल, फॉर एक्झाम्पल गेल्या काही 2 महिन्यात मराठा मोर्चा जो महाराष्ट्रभर निघाला होता, आणि त्यानंतर त्याआधीचा सर्वे आणि त्यानंतरचा सर्वे, याच्यामध्ये काही फरक
असू शकतो? खूप मोठा फरक असतो. त्याचं कारण ते एखाद्या आंदोलनाने एखाद्या चळवळीने समाज मन ढवळून निघत असतं. म्हणजे एखाद्या तलावामध्ये मोठा दगड मारल्यानंतर फक्त असे तवंग किंवा तरंग उमटतात, त्याच्यापेक्षा हे जास्त असतं. आता तुझ्या आंदोलनाचा उल्लेख केला, तसं मराठा आंदोलन झालं, त्याला उत्तर म्हणून काही ओबीसी समाजाने आंदोलन केलं, तर ते समाज मन ढवळून निघतं. तर त्याच्या आधीचं सर्वेक्षण आणि त्याच्यानंतरचं सर्वेक्षण यात खूप तफावत येते, आणि ती तफावत ही निर्णायक असते, ती तुम्हाला सातत्याने तपासायची असते. ते आंदोलन झाल्यापासून मतदान कधीपर्यंत आहे, त्याचा कालावधी काय आहे, कसं, यावरही बरंच काही अवलंबून असतं. होणारं पोलरायझेशन आणि त्याच्यावर असणारं काउंटर किंवा रिव्हर्स पोलरायझेशन याचाही त्या जनमतावर परिणाम होतच असेल. अगदी. जर एखादं पोलरायझेशन झालं एखाद्या मुद्द्याभोवती, तर ते जनमत तिकड्या बाजूला झुकलं, तर उर्वरित समाज हा पूर्णपणे उलट्या बाजूला जाऊन उभा राहतो, त्याला रिव्हर्स पोलरायझेशन म्हणतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे मंडल आयोग आल्यानंतर मंडल आणि कमंडलचं राजकारण झालं, आणि यू पी बिहारमध्ये थेट ध्रुवीकरण झालं. जे मंडल आयोगाच्या बाजूला गेले ते पूर्णपणे गेले, आणि जे विरुद्ध बाजूला गेले ते विरुद्ध बाजूला गेले. असं पोलरायझेशन आणि रिव्हर्स पोलरायझेशन सातत्याने होतं. हे सर्व फसू नये म्हणून काय पाच काळजी घेऊ शकतो, काळजी घेण्याचे पाच मुद्दे कोणते? हां, यामध्ये पाच महत्त्वाचे मुद्दे जर सांगायचे तर सर्वात पहिले, सर्वेक्षण करणारा माणूस हा कुठल्याही विचारांकडे झुकलेला नसावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तो जेव्हा जाऊन प्रश्न विचारतो त्याला हे ओळखता आलं पाहिजे की समोरचा सुद्धा बायस आहे किंवा झुकलेला आहे, मग त्याचा जो फॉर्म आहे तो बाजूला ठेवला जातो. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, सर्वेक्षण हे आम्ही ठरवून सकाळी 8 ते 12 करतो आणि संध्याकाळी 4 ते 9 करतो. हे 12 ते 4 जे लोक असतात ना, तिथं उत्तरं व्यवस्थित येत नाही. मी गोव्यात सर्वे केला तर गोव्यात तर आम्हाला 11 हकलून देतात, सगळे सुशेगात जातात. त्यामुळं आम्हाला ते बघावं लागतं तिथल्या लोकांचा लाईफस्टाईल काय, लाईफस्टाईल काय, जीवनशैली काय, आणि मग त्यानंतर करावं लागतं. चौथा महत्त्वाचा मुद्दा असा असतो की महिला वर्गाशी बोलावंच लागतं. नुसतं पुरुषांशी बोलून ते निष्कर्षाप्रत येत नाही. मग आम्ही आठवडी बाजारात जातो, तहसील कार्यालयात जातो, बसस्थानक रेल्वे स्थानकावर जाऊन बसतो आणि तिथं आम्ही बोलतो, तेव्हा लोक बोलतात. आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा की हे सगळं केल्यानंतर याचा निष्कर्ष काढताना आमचा गृहीतक चुकलं की सगळं निष्कर्ष चुकतो. त्यामुळे हा प्रश्न ज्यांना, कारण काही प्रश्न आपले येस नो मध्ये असतील पण काही प्रश्न डिस्क्रिप्टिव्ह किंवा सब्जेक्टिव्ह असतील, ते जर वेग असेल आणि त्यातनं नक्की डेटा काय काढायचा हे कळलं नाही तर गडबड होते. त्यामुळे आम्हाला काय करावं लागतं, लोकांशी बोलल्यानंतर जे उत्तरं येतात त्याच्या सगळ्या मुद्द्यांना बघून ठरवावं लागतं हा फॉर्म घ्यायचा की नाही घ्यायचा, बाजूला ठेवायचा. मग जे न्यूट्रल मतदार आहेत, निरपेक्ष मतदार, त्यांच्याशी बोललेला संवाद पहिले घ्यायचा, आणि मग जो झुकलेला मतदार आहे त्याचा निष्कर्ष आपण तपासून लसावी काढताना विचार केला पाहिजे. जनमत चाचण्या हे जरी अंतिमतः जनमताचा लसावी असला तरी ते अंतिम असत नाही, त्याच्यासाठी लोकांनी मतदान केलं पाहिजे. आणि ते लोकांकडे सर्वात मोठा जो अधिकार आहे तो मतदानाचा आहे. आपल्याकडं दान हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं, मग ते विचारांचं दान असेल, ते पैशाचं असेल किंवा चल अचल संपत्तीचं असेल, हे झालं व्यक्ती समाजाचं. परंतु ज्या वेळेला भारत स्वतंत्र झाला आणि लोकशाही आली, 1952 या देशाने पहिल्यांदा मतदान केलं. तुला एक सुंदर किस्सा सांगतो. आपल्याला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947. पहिलं मतदान हे भारतामध्ये 1952 झालं, तर 5 समाज मन ढवळून गेलं. लोकांना माहीत नव्हतं ते मतदान कसं करायचं, तर लोक आले आणि त्यावेळेला बॅलेट पेपरवर मतदान व्हायचं, तर त्यावेळेला दौंडी पिटवून ते सांगायचे तुम्ही या मतदानाला या, मग तिथं दाखवल्या जायचं आणि ते मतदान करायचे. तर 52 ते मतदान
आणि आता आपण 2024 मतदान करतो तर आपली लोकशाही प्रगल्भ होत गेली आहे. त्यामुळं मतदान करणं हे महत्त्वाचं आहे. या जनमत चाचण्या येतील, जातील, पक्ष त्यांचं काम करतील, परंतु लोकांनी मतदान केलं पाहिजे हे लोकशाहीचं सर्वात महत्त्वाचं काम आहे. म्हणून आपल्याकडं म्हणतात घर पे पहिले जलपान और फिर मतदान. त्यामुळं जलपान करायचं आणि मतदानाला यायचं, तरच तो लोकशाहीचा आत्मा शाबूत राहील आणि तुम्हाला या देशाच्या व्यवस्थेचा भाग असल्याचा एक जाणीव सतत राहील. बरोबर. तुला अजून एक गोष्ट सांगतो. आशियामध्ये लोकशाही असलेले फार कमी राज्य आहेत किंवा देश आहेत असं म्हणावं लागेल. तू आजूबाजूला पाहशील, अफगाणिस्तानात लोकशाही आहे का? नाही. पाकिस्तानात? नाही. भूटानमध्ये? नाही. आहे, तिथं राजेशाही आणि नाममात्र लोकशाही आहे. त्याच्यानंतर तू बाजूला जातो तर चीनमध्ये? नाही. आता उरत काय तर भारत, वर्ल्ड्स बिगेस्ट डेमोक्रेसी आपण म्हणतो. आपण म्हणतो पण आपण ती टिकवली. जेव्हा मी पाश्चिमात्य देशात आपण बोलतो तेव्हा त्यांना आश्चर्य वाटतं की इतका मोठा 15 बिलियन वाला देश इतकं चांगलं कसं मतदान करतो, कुठेही हिंसाचार होत नाही. तर हे आपल्या देशाचं वैशिष्ट्य आहे आणि ते आपण टिकवलं पाहिजे ते मतदान करून आणि आपलं मत व्यक्त करून. कारण आपण 5 वर्षात एकदा मतदान करतो आणि नेते 5 वर्ष आपल्यावर राज्य करतात. त्यामुळं आम्ही जेव्हा लोकांशी बोलतो तेव्हा असं म्हणतो तुम्ही आमच्या सर्वेक्षणात सहभागी झाला ते ठीक आहे, पण तुम्ही जा आणि मतदान करा. म्हणजे 1952 लिटरली लोकांना शिकवावं लागलं होतं की मतदान कसं करायचं. तिथून ते आज 2024 आपण पोहोचलेलो आहे. तर खूप खूप धन्यवाद तुम्ही सर आलात आणि तुमच्या वेळात वेळ काढून आलात आणि आम्हाला मतदान प्रक्रिया, सर्वे प्रक्रिया याबद्दल सांगितलं. धन्यवाद. तर हा होता आपला आजचा एपिसोड. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि पुढच्या एपिसोडमध्ये तुम्हाला काय ऐकायला आवडेल हे सुद्धा आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.